नमस्कार, मी उदय सबनीस. फर्स्ट ब्रेथ बँड यांचा एक प्रोजेक्ट माझ्या कानावर आला आहे आणि तो मला स्वतःला खूप आवडला आहे. आपली जुनी बालगीतं जी आहेत, म्हणजे मंगेश पाडगावकरांची, राजा मंगळ वेढेकरांची, खूप म्हणजे अनेक माझ्या लहानपणी मी त्यातली काही खूप ऐकलेली आहेत गाणी. आणि नंतर एक तर मला गाणं या प्रकारची खूप आवड आहे मनापासून, आणि ह्या माध्यमामध्ये मीडियममध्ये काम करत असल्यामुळे त्याचं एक अपडेटसुद्धा मला ठेवावाच लागतो. त्यामुळे मी ऐकत असतो, वाचत असतो, ऐकत असतो. तो हा जो फर्स्ट ब्रेथ बँड आहे, त्यांनी ही जुनी गाणी म्हणजे बालगीतं ती नव्याने कंपोज करून त्याला नव्या चाली लावून मुलांसमोर न्यायचं असं ठरवलं. आय लाईक द कॉन्सेप्ट पर्सनली, याचं कारण की हल्ली पालकच ती गाणी ऐकत नाहीत तर ती मुलांच्यापर्यंत काय पोहोचणार, नाही का? मी त्यानिमित्ताने ती आम्हीही ऐकू आणि मुलांच्यापर्यंत पोहोचू, हा एक भाग झाला. आणखीन त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण बरेच वेळा असं म्हणत असतो की मराठी साहित्य खूप ग्रेट आहे, मराठी आमच्यावरची गाणी काय आहे, म्हणजे ही काय आत्ताची गाणी वगैरे. तर मग आत्ताची जी मुलं आहेत त्यांना ती गाणी कशी कळणार, नाही का? एक तर जुनी गाणी आपणच घरात ऐकत नाही त्यामुळे ती मुलं ऐकत नाहीत, आणि त्यांना ज्या चाली आवडतात त्यात ती गाणी नसतातच, मग आता त्यांनी ऐकायचं काय? मग त्यांनी चांगले शब्द जर ऐकले, म्हणजे पाडगावकरांचे, मंगळ वेढेकरांचे, तर ते आपल्याला आवडतील, नाही का? तर मी त्यांचं एक गाणं ऐकलं, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, आणि आत्ताच्या पिढीची चाल देण्याचा प्रयत्न केला त्यांनी. शब्द तेच आहेत, त्यामुळे शब्दांचा गोडवा, माधुर्य किंवा त्याच्यातलं बाल्य म्हणूया आपण, ते तसंच आहे. पण ही जी जनरेशन आहे त्यांना, त्यांची जशी इतर क्षेत्रातली त्यांची आवड बदलली तशी म्युझिकमधली पण बदलली आहे, हे आपण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुलं वेगळं म्युझिक ऐकतात आता इंटरनेटच्या माध्यमातनं, यूट्यूबवरनं, सगळीकडनं, म्हणजे ज्या ज्या काय साईट्स आहेत त्याच्यावर. म्हणजे मुलं टेलिव्हिजन फार बघतात असं मला वाटत नाही, ती इंटरनेट जास्त बघतात. आणि काही दिवसांनी मला वाटतं टेलिव्हिजन राहील की नाही मला शंका आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपण टेलिव्हिजन असं म्हणतोय त्या पद्धतीने तो राहील की नाही कोणास ठाऊक, कारण ही मुलं सतत इंटरनेटवरच असतील. तर मग त्यांच्या आवडीची गाणी पण आपल्या आवडत्या शब्दात, ही कॉन्सेप्ट मला खूप आवडली. आणि ती जर त्यांच्यापर्यंत पोहोचली मुलांच्यापर्यंत, तर फर्स्ट ब्रेथ बँडचा हा विजय असेल असं मला वाटतं. आणि चांगलं प्रोजेक्ट अशासाठी म्हणतो मी की आपण पुनरुज्जीवित नाटकं बघायला जातो, जुन्याच कल्पनांवरनं नवे हिट झालेले सिनेमे बघतो, नाही का? तर ही जी गाणी आहेत जी सोन्यासारखी आहेत असं मला वाटतं, आणि सोनं आपण जपून ठेवतो. आजच्या परिस्थितीमुळे ते सोन्याचे जे दागिने आहेत ते आपण वापरत नाहीत म्हणजे भीतीमुळे, पण हे जे सोनं आहे ते दागिन्यासारखं मिरवायला काय हरकत आहे. हां, त्यामुळे ह्या मुलांनी जो हा प्रयत्न सुरू केलेला आहे तो त्यांनी दागिन्यासारखा मिरवावा, आणि त्यांचा प्रयत्न बालगीतांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जावा, अशा माझ्याकडून त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.